लीला तरी तुम्ही पूर्व तयारी चांगली हवी असं म्हणालात हं समजा पूर्व तयारी जरी सगळी केली तरी मुळात हाताला चव हवी हेही महत्त्वाचं असतं ना म्हणजे वरणाची आमटी करायची असेल काही तर त्याच्यामध्ये नंतर मग पुन्हा हळद घालून पदार्थ कांदा बिंदा घालून मग ती आमटी वगैरे असा रंग काळा होतो काळपट येतो त्या कुठल्याही ज्या भाज्या करायच्या असतील तर त्या भाज्यांवर हळद घाला. लीला मावशींचं हे सुंदर पुस्तक लीला आजींच्या टिप्स हे पुस्तक रफल्स पब्लिकेशननं प्रसिद्ध केलेलं आहे. सौ सुरेखा ठाणेदार या लीला त्यांच्या कन्या आहेत त्यांच्याकडे हे पुस्तक उपलब्ध आहे. त्यांच्याकडनं जरूर हे पुस्तक घ्या. घर बसल्या तुम्हाला अनेक गोष्टी विशेषतः नवीन पिढीला ज्या नवीन मुली आणि नवीन मुलंही स्वयंपाक शिकतायत त्यांना अनेक गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आपलं नक्की कुठे चुकतं फोडणी कशी करायचीपासून कणिक कशी भिजवायचीपर्यंत गोड पदार्थ कसे करायचे आणि ते पदार्थ बिघडले तर नीट कसे करायचे या सगळ्यांची इत्यंभूत माहिती या पुस्तकात आहे. हे पुस्तक वापरा आणि स्वयंपाकातच नव्हे तर अनेक गोष्टीत प्रावीण्य मिळवा. माझा आणि अन्नपूर्णेचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीची राहील ही माझी सदिच्छा.